नमस्ते. आज आम्ही पनीर पुलाव बनवणार आहे. आता इथे तेल ठेवलंय कढईमध्ये तापायला. त्याच्यामध्ये थोडासा तूप टाकायचं आहे. आणि इथे आहे ना भात शिजायला पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे दुसरीकडे केला ना भात पहिला पण शिजून ठेवायची गरज नाही. इथे आपलं हे कांदा टोमॅटो सगळं फ्राय होईपर्यंत मसाला बनेपर्यंत इथे आपला भात शिजतो. आता इथे पहिलं काय टाकायचं आहे? खडा मसाला, जिरा, जायपत्री, दालचिनी आणि हे काळी मिरी 5-6, लवंग 5 आणि एक मोठी वेलची आणि एक छोटी वेलची आणि लवंगा लवंगा 5 आणि हे काळी मिरी 5-6. हा खडा मसाला चांगला फ्राय झाला ना त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदे किती घेतले तुम्ही? कांदा 2 मोठे, 2 कांदे घेतले. 2 कांदे मोठे आणि थोडा कढीपत्ता. कढीपत्ता. कांदा चांगला फ्राय करायचा आहे. हा आता मी ना भात टाकते, याच्यात तांदूळ टाकते गरम पाण्यात. हळूहळू टाकायचा. तुमची मेनू कुठे आहे? मेनू कमी या कुठे गेली माझी मेनू? मीनू म्याव म्याव. मेनू बघा मेनू. ते पण मांजर युनिटच आहे. हा काजल तोंड दाखव फक्त. तोंड दिसतंय तुझं. हा हे बघा काजलचं तोंड दिसतंय. काय आणि तू तिकडे तिकडे काय पिते? दाखव. आवळा ज्यूस. आवळा ज्यूस. पोटातला कावळा आवळा ज्यूस. कधी कधी प्यायचा असतो. हे बघा ही बॉटल बॉटल बघा काही एक्सपिल झाली होती म्हणून हे आहे. हे जी लिंक देतो हे पियत राहा. तुम्हाला दोघांना फरक पडला आवळा ज्यूसने? मग आमचा पोटात सपाट झाला. आवळ्याने चांगला कवळा काढला आमच्या पोटात. आपली आत्या आली होती तिला तर खूपच फरक पडला तर ती बाटलीच घेऊन गेली गावाला. हा त्यांना मस्त वाटलं त्यांना. तर तुम्ही पण ऑर्डर करा आणि पिया. आवळा ज्यूस सर्वांनी पिला टोमॅटो पाहिजे. टाका. हो. कांदा चांगला लाल फ्राय झालाय. ऍक्च्युली मम्मी कांदाच इम्पॉर्टंट असतो ना ग्रेव्ही बनवण्यासाठी. ग्रेव्ही टाईप. नाव आवर मेनू इज गेटिंग रेडी. आता टोमॅटो टाकून पण आपलं 2-3 मिनिटं ना. हा आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आणि त्याच्यामध्ये मिरची 2 मिरची घेतल्या कापून चिरून. कमी तिखटाच्या ना. हो तिखट नाही. तू आज जो टोमॅटो टाकला हा टोमॅटोचा रेट माहिती तुला? नाही आता रेट काय आहे? 60 रुपये किलो. मस्त. काय मस्त. मी तर मम्मीला बोलले टोमॅटो नको टाकू. मेथीचा रेट. मसाले टाका. मसाले टाका. काय टाकलं? हळद टाकला. हळद टाकली अर्धा चमचा. लाल मसाला मिरची पावडर. लाल मसाला आपला मसाला घरातला घरातला. 1.5 चमचा. मसाला जसा टाकतो त्याचा सुगंध येतो ना आणि बाहेर. हा खडा मसाला हा म्हणजे आपला बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला. मसाला 1 चमचा. आता आपण याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकायचं तर आपली ग्रेव्ही बनेल. हो. तुला दिसत नसेल पण या साईडला थोडा कांदा आहे बघ. तसं बनवणाऱ्यांना तसं दिसत नाही ना साईडला. कडेला असतो ना. आता ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची. किती मिनिटं तरी? म्हणजे कांदा चांगला ग्रेव्ही बनतो. कांद्याची आणि टोमॅटोची ग्रेव्ही बनली पाहिजे. आमची दिलू दाखवतो बघ तिकडे. आता डायरेक्ट कॅमेरा तिकडे जाणार. दिलू काय बघते तू बाहेर? काय नजारा बघते बाहेर? कोण आहे बाहेर? दिलू इकडे आमची दिल, इकडे आमच्या दिलचं खाणं. फिश. तुम्ही याच्यात भात काढा. चला इकडे भात करायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. 80% भात शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना पनीर टाकते. पनीर आपण किती घेतलेला आहे तो? पनीर आपला किती आणलेला होता? अर्धा किलो ना. तो आता हा पाव किलो पाव असतो. किलो घेतला. पाव किलो जास्त आहे. 300 ग्राम जास्त ग्राम आहे ना. 350 ग्राम. इथे पनीरची भाजी झाली माहिती है ना. इथे आपण भातामध्ये मीठ नाही टाकलेला होता. हा आता आपण डायरेक्ट याच्यामध्ये भात टाकायचं. मीठ टाकायचं. म्हणजे रेसिपी पुरतं सर्व मीठ टाकून घ्यायचं ना आपल्याला. चवीपुरतं मीठ टाकतो आपण.
आता ही पेस्ट पिऊ शकतो ना आपण मी तांदळाची? हो, पिऊ शकतो. आता इथे बघा मस्त एकदम भाजी आपली छान झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला पहिली थोडी कोथिंबीर टाकते. आता बारीक गॅस करून आहे ना आपल्याला याच्यावरती भात टाकायचा आहे. चालेल. आता ढवळायचा नाही, मग असंच असंच ठेवायचं? हा असंच ठेवायचं मुरायला. किती वेळ आता हे? 5 मिनिटं 10 मिनिटं ठेवायचा बारीक गॅस करून. अरे वा. हा मग ते खालची ग्रेव्हीची वाफ आहे ना ती सगळी भाताला लागेल. मस्त. वरून थोडी कोथिंबीर टाकायची. आहे ना एकदम साधी आणि सोपी रेसिपी. मस्त. नाही तर 5-10 मिनिटांनी आपली रेसिपी झाली मग. हा तयार झाली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. झालं. आता हा आमचा पेज आहे तो आम्ही ठेवतो. झाकण मारते. झाकण तो नाही. मारा. हे मध्ये कपेवाला. हा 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 हे थांबा थांबा. कॅमेरामॅन. हा, हे सर्व ओढायचं नाही सगळं. हे मग बघा खाली हे येणार. झाकण आहे. हे झाकण आम्हाला आहे. कसा कळला? झाकण 12 मित्र म्हणतात. या कढईवरती आहे ना हे हे टाकून ताट द्या. झाकण राहतो. नको हे झाकण राहतो. कपड्यावाला. हे बघा कसलं ताट. हा. हे कधी आणलेलं मग ते मी आजारी होती तेव्हा तू आणलं ना हा, माझ्यासाठी. मम्मीला ते हॉस्पिटलमध्ये सवय लागली होती ना कप्प्यामध्ये हा, खायची. त्यांची सवय होती ना तेव्हा त्यांनी मला हे आणलं. आता 10 मिनिटं वाट बघा. चला आता तू मग गॅस बंद कर. गॅस बंद केला तू येईपर्यंत. हो. हं. आता आपला पनीर पुलाव बघूया. बघा असं आहे. मस्त हा लाजवाब. लाजवाब. आता आपण खाली घेऊया. वाह पकड़ने का स्टाइल भी कितना अच्छा है. मोठा दांडा नाही म्हणून आहे, असं पकडायचं. हाय शाबास. कढाई हा कढाई को कढाई जैसा. कोणता मोठी हो का? ती सफेद वाली ही नाही सफेद वाली ही हा ती आपली त्यांची फेमस आहे ना. काय काजल काय करताय तो? आवडते तो. अशी आवडते तो. काजल तो काजल आवडते. आवडते. त्याला सर्व करून दाखव. हे सर्व करताना मला आवडतं खूप. फर्स्ट सर्विंग असते ना ती. भात मस्त आहे. वा वा खाली खूप भात बघ. वा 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 खालची ग्रेव्ही दाखवली आहे. वा. सट्टे कधी खातो असं झालंय. मस्त. मस्त मस्त. वा किती भारी वाटतंय ते. वा वा. बस काय झालं ना बास ना अजून काय पाहिजे. त्याच्यावर थोडा असं मसाला मसाला आणि त्याच्यावर थोडी कोथिंबीर उचलायची. थोडी टाका. आता हा भात आहे ना असाच नाही ठेवायचा. हे पहा थोडं. हा हा आहे ना पूर्ण खोलायचा मिक्स करायचा नाही तर तो आहे ना तसाच मग कडक राहतो. खाली हे ते पहा लाल आम्ही मस्त. थोडी कोथिंबीर सजावटीसाठी टाकली. थोडी टाकली. तर आपली रेसिपी रेडी झाली. चला आता आम्ही आता खातो. आता आई इथे आणि बघा. काजल टेस्ट करून दाखवणार आहे आम्हाला कशी झाली रेसिपी. हा. आता इथे हे भात तू सर्व असं मिक्स करून ठेवलं ना. मिक्स करायचा भात आणि ठेवायचा. हम्म. आपण सर्व जेवतो ना तेव्हा तो पहिला मिक्स करायचा नंतर सर्वांनी घ्यायचा. चला आता टेस्टिंग करूया पटकन. आमचे मॉडेल रेडी झाले का? व्हॉट इज दिस? व्हॉट इज शोईंग? मम्मी असा खाऊ बघा बघा बघा. मैं वहाँ बैठ के करती हूँ. चला टेस्टिंग करा टेस्टिंग कशी झाली आहे रेसिपी सांगा मला. आईला करू आईला आवडतं ना असं. छान झालं. एकदम Very tasty. व्हेरी टेस्टी आहे. हॉटेल सारखं झालं एकदम. झालं बरोबर आहे. टेस्टी आहे. व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा. टाटा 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 टाटा. जेवून घ्या. तुम्ही पण या जेवायला तुम्ही पण लवकर जेवून घ्या. चला दिदूच्या पाया पडा. बाय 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 बाय. नंतर भेटू नंतर. बाय बाय. काळजी घ्या. फोन करतो पोचल्यावर. बाय बाय. करतो पोचल्यावर.
आरामात जावा हा? तुम्ही पण लवकर झोपा. हा हा चला. आई